नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. 5 राज्याच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाक अभूतपूर्व यश. कारवार. 5 राज्याच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाक उत्तर प्रदेश, गोवा, मणिपूर आणि उत्तराखंड या राज्यात अभूतपूर्व यश मिळिल्ल्यान बीजेपी कार्यकर्त्यान सविता सर्कलाकडे फटाकी फोडून आणि मिठाई वाटून विजयाचो आनंद साजरो केलो. ह्या वेळार नगर मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, युवा मोर्चा अध्यक्ष, पदाधिकारी, नगरसभा उपाध्यक्ष, सदस्य आणि जिल्हा स्तराचे पदाधिकारी उपस्थित आशिल्ले. पन्न्या दांडेली शहरात मानगी दिशिल्ल्यान सार्वजनिकाक भयाचे वातावरण. दांडेली. पन्न्या दांडेलीच्या बस डेपो लागीं जनवसती आशिल्ल्या परिसरात मानगी दिशिल्ल्यान ब्रेस्ताराक सकाळी साधारण 6 फूटचे मानगे नजरे पडिल्ल्यान सार्वजनिकाक भयाचे वातावरण निर्माण जाले. पन्न्या दांडेलीच्या वार्ड नंबर 5 च्या परिसरात न्हंय देगेच्यान वयर येवन फिरची मानगे रस्त्यार आशिल्ल्या लोकांक दिशिल्ल्यान सार्वजनिकान नगरसभेच्या सदस्याक फोन केलो, तर तेमी तो फोन स्वीकारलो म्हण सार्वजनिकान आक्रोश व्यक्त केलो. नंतर अरण खात्याच्या कर्मचाऱ्याक कळोवन तेमगेल्या हर साहसान त्या मानग्याक धरूंक यशस्वी जाले. लोकांन त्या मानग्याक त्या जाग्यावेल्यान दुसरे कडेन स्थलांतर करूं जाय म्हण हट्ट धरलो. याच जाग्यावेल्यान काही दिवसां पयलीं एक युवकाचेर मानग्यान हल्लो करून एक जीव घेयलो. त्याच जाग्यावेल्यान हे मानगे परत येयल्यान आनीक भयाचें वातावरण लोकां भितर तयार जाला. या विशयाचेर अरण खात्याच्या अधिकाऱ्याकडे चर्चा करून धरील मानगे सद्याक तेमचे कडेन असून ते दुसऱ्या जाग्यार स्थलांतर करचे मागणी केली. या वेळार तहसीलदार शैलेश परमानंद, पौरायुक्त राजाराम पवार, नगर पोलीस ठाण्याचे PSI किरण पाटील आणि अरण खात्याचे कर्मचारी आणि स्थळीय नागरिक हजर आशिल्ले. नरसिंहा मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट, केनरा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. शाळेच्या खोलीचे छप्पर कोसळ, 5 विद्यार्थी जखमी. अंकोला तालुक्याच्या शहरात निर्मल इंग्लिश माध्यम शाळेच्या 4थी विद्यार्थ्याच्या वर्गाचे RCC स्लॅबाचो एक पदर कोसळून वर्गात आशिल्ल्या विद्यार्थ्याक जखमी जाल्ली घटना काल घडली. जखमी झालेल्या विद्यार्थ्याक तालुका आस्पत्रेत दाखल करून उपचार केलो. 2 विद्यार्थ्यांक मात्र उपचारासाठी कारवारच्या किम्स आस्पत्रेत दाखल केला. वर्गात सगळे 66 विद्यार्थी असून ही घटना घडताना दनपारा जेवणाचा वेळ आशिल्ल्यान बाकी विद्यार्थी जेवणाक गेले आशिल्ले. नापेक्षा व्हड अवघड जात आशिल्ले. सुदैवान तो अनाहूत चुकलो. हे स्लॅब कोसळिल्ल्यान विद्यार्थी बसचे बेंच आणि डेस्क मोडलात आणि इतर वर्गाची वस्तू फापसून पडलात. या घटनेची बातमी मिळताच विद्यार्थ्याले पालक घटनास्थळाचेर येऊन पळून या शाळेच्या इमारतीबद्दल असमाधान व्यक्त केले. कारण इतर वर्गात बी ही इमारत कोसळच्या स्थितीत आसा. घटनास्थळात तहसीलदार उदय कुंभार, तालुका पंचायत EO प्रशांत सावंत, PSI प्रवीण कुमार, क्षेत्र शिक्षणाधिकारी मंगलक्ष्मी पाटील हेमी येऊन परीक्षण केले. तसेच तालुका आस्पत्रेत वचून जखमी झालेल्या विद्यार्थ्यांक आणि पालकांक सांत्वन केले.
कारवारच्या जिल्हा आस्पत्रेत जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांनी विचारपूस केली. शाळेची इमारत 25 वर्षाची जुनी आशिल्ल्यान घटना विशयाचेर परीक्षण करून संबंधित खात्याच्या अधिकाऱ्याक स्पष्टीकरण दिवची सूचना केला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.